आणखीन एक महत्त्वाची बातमी, कोल्ड्रिंक कफ सिरपमुळे आतापर्यंत 19 चिमुकल्यांचा मृत्यू झाला। कफ सिरपमध्ये डायएथिलीन ग्लायकोलचं प्रमाण असल्याची माहिती मिळते। प्रकरणाच्या चौकशीकरता एनसीडीसी दिल्लीची टीम नागपूरमध्ये दाखल झाली आहे। जेव्हा सगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स निगेटिव्ह येत आहेत तेव्हा आणि टिपिकल प्रेझेंटिंग जो MP मधून लॉट आलेला जो पेशंटचा होता त्यांच्याकडे हे कोल्ड्रिपचं सॅम्पल्स आढळून आलं आणि त्यांच्याकडले सगळे पेशंट जे प्रेझेंटिंग सिम्पटम्स विथ ॲन्युरिया आणि आपलं काय म्हणूया रिनल शटडाऊन असल्यामुळे ते थोडंसं लिंक करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि हे आम्ही FDA आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन छिंदवाडा यांना कळवलं। मग NCDC दिल्ली आणि छिंदवाडा डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन यांच्याशी कोऑर्डिनेशन झाल्यानंतर त्यांनी FDA तर्फे ते सॅम्पल सील करण्यात आले आणि तिथे DEG हे त्याच्यामध्ये अतिप्रमाणात हे आढळून आलेलं आहे।